की महिलांना थोडासा एक विरंगुळ्याचा एक क्षण मिळावा. कारण आजही धकाधकीच्या जीवनामध्ये महिलांना स्वतःकडे लक्ष देण्यासाठी अजिबात वेळ नसतो आणि त्याकडून हा एखादा तास जर त्यांचा अत्यंत हलका-फुलका आणि त्यातून काहीतरी असाच पैठणीसारखा एखादा विषय की जो महिलांचा जिव्हाळ्याचा आहे असा मिळवून देणारा असेल तर निश्चितच त्यांचा हा एक तास आनंददायी जावा याच्यासाठी या कार्यक्रमाचं आम्ही आयोजन केलेलं आहे. याच्यासाठी आज 8वा दिवस आहे. आज अष्टमीचा जागर केला जातो आणि बाजारपेठ मित्रमंडळाच्या या व्यासपीठावरती हा आम्ही खेळ पैठणीचा जागर करतोय. त्याचा आम्हाला त्याचं खूप आनंद आहे आणि या निमित्ताने उपस्थित सर्व महिला भगिनींचं मी स्वागत करते. त्यांनी या खेळ पैठणीच्या कार्यक्रमामध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग घ्यावा आणि आपले जे काही कलागुण आहेत ते सुद्धा इथे त्यांना प्रदर्शित करण्याची जी काही संधी मिळेल त्याच्यासुद्धा मध्ये दिलखुलासपणे त्यांनी भाग घ्यावा. हा कार्यक्रम इथे घेण्यासाठी आम्हाला पारकर साहेबांनी मदत केली, त्याबद्दल मी त्यांची शतशः आभारी आहे. कोकणसाज लाईव्हच्या चॅनलच्या वतीने मी तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा देते, नवरात्रीच्या शुभेच्छा देते. धन्यवाद. मी सर्वांना मान्यवरांना विनंती करेन, कृपया आपण आमच्यासोबत स्थान आपण लावूया. या कार्यक्रमाची सुरुवात या ठिकाणी काही वेळातच होईल. चला, स्पर्धक क्रमांक 1 ते 10 या. स्पर्धक क्रमांक 1 ते 7 या. 1 2 3 7 पर्यंत या. उमेश 1 ते 7. उमेश असे उभे राहते. क्रमांकाने जरा उभे राहा. 1 2 3 4 5 6 7. साहेब बसा, तिथे बसा. हॅलो. हॅलो साहिल. हॅलो विद्येश.
सुस्वागतम स्वये असुनी ब्रह्म अवतार कणकवलीत बैसोनी दिगंबर स्वतःसी मनवी भालचंद्र अशा परमहंस भालचंद्र महाराजांच्या चरणी नतमस्तक होतोय. संपूर्ण कनकनगरीची गामदेवता श्रीदेव स्वयंभूरव नताच्या चरणी साष्टांग दंडवत अर्पण करून आई दुर्गा मातेच्या चरणी हे सर्वस्व अर्पण करून या कार्यक्रमाची सुरुवात करतो. अर्थातच कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण सात लाईव्ह आणि दैनिक कोकण सात प्रस्तुत बाजारपेठ मित्रमंडळ कणकवली आयोजित सन्मान्य संदेजी पारकर साहेब यांच्या संकल्पनेतून साकार झालेला हा सार्वजनिक नवरात्र उत्सव अर्थातच बाजारपेठ मित्रमंडळ कणकवली आयोजित 2023 हा खेळ पैठणीचा घेऊन आलोय. संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्हाचा दौरा करत असताना आज स्वतःच्या कणकवली गावामध्ये येणं झालं आणि ते सुद्धा बाजारपेठ मित्रमंडळाच्या या माझ्या लोकल व्यासपीठावर आज कार्यक्रम करण्याचा एक आनंद वेगळा मिळतो. म्हणजे या कार्यक्रमाची सुरुवात करतोय. 1 ते 7 स्पर्धक व्यासपीठावर आहेत. 1 ते 7 स्पर्धक आहेत व्यासपीठावर. तर या 7 स्पर्धकांसहित आपण या कार्यक्रमाची सुरुवात करणार आहोत. तर माझी सर्वांना विनंती असेल, हा संपूर्ण कार्यक्रम जो आहे हा लाईव्ह शो आहे, जरा शांतता राखा आणि जे तुम्ही काय करणार तिथे करणार ते तुम्हाला सगळं पूर्ण जिथे जिथे लिंक गेली आहे तिथे तिथे दिसणार. त्याच्यामुळे लाईव्ह कार्यक्रम आहे. जो आपण पहिला कार्यक्रम घेत होतो तसा नाही आहे. गेल्या वर्षीपासून हा कार्यक्रम लाईव्ह झालेला आहे. त्याच्यामुळे या 1 ते 7 स्पर्धकांसहित आपण या कार्यक्रमाची सुरुवात करूया. जवळपास 3 लाखाहून अधिक ज्याचे सबस्क्रायबर आहेत आणि फेसबुकला 1.5 लाखाहून अधिक सबस्क्रायबर आहेत असा कोकणचा नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्ह आणि दैनिक कोकण 7 प्रस्तुत बाजारपेठ मित्रमंडळ कणकवली आयोजित हा खेळ पैठणीचा सुरू करूया. पहिल्या राऊंडला एक सरप्राईज आहे सुरुवातीलाच मंडळाच्या वतीने आणि कोकण 7 लाईव्हच्या वतीने ते डिक्लेअर करतो. सर्वत्र जे स्पर्धा होतात त्या ठिकाणी बाद फेरी खेळवली जाते. या ठिकाणी बाद फेरी खेळवली जाणार नाही आहे. त्यामुळे कोणीही स्पर्धक बाद होणार नाही आहे. परंतु आमचे जे 3 राऊंड आहेत जे आमचे सन्मान्य परीक्षक समीर सावंत आणि वरस्कर मॅडम त्या ठिकाणी बसलेले आहेत आमचे संपादक. तर हे 3 राऊंड जे आहेत ते तिन्हीच्या राऊंड प्रत्येकाला खेळावे लागणार आहेत. प्रथम पारितोषिक आहे महापैठणी, द्वितीय पारितोषिक आहे सेमी पैठणी आणि तृतीय क्रमांक आहे मंडळाच्या वतीने एक भेटवस्तू आहे. त्यामुळे कोणीही बाद होणार नाही. परंतु चांगल्या रीतीने आपण खेळ खेळा आणि या स्पर्धेचा आनंद लुटा. कार्यक्रम लाईव्ह आहे मॅडम, तो येणार तो राहू दे. स्पर्धक क्रमांक 1 ते 7 यांच्यासोबत सुरू करूया पहिली फेरी अर्थातच मॅजिक बॉक्स. फक्त शांतता राखा कारण संपूर्ण कार्यक्रम हा लाईव्ह आहे. जे म्युझिक असणार आहेत ते चॅनलचे अधिकृत म्युझिक असणार आहेत. त्याच्यामुळे शांतता खूप महत्त्वाची आहे. जेव्हा तुम्ही हा कार्यक्रम मोबाईलवर किंवा त्या लिंकवर बघणार तेव्हा त्याला तुम्हाला एक वेगळं स्वरूप येणार. या स्पर्धक क्रमांक 1 हा मॅजिक बॉक्स आहे. या चिठ्ठीमध्ये काहीतरी दडलेलं आहे. जे चिठ्ठीमध्ये असेल ते करावं लागेल. हां काय आहे? हां छत्रपती शिवाजी महाराजांच्या 4 गड किल्ल्यांची नावे सांगायची आहेत. म्हणजे जे किल्ले बांधले छत्रपती शिवाजी महाराजांनी त्याची नाव. सगळे सोपे सोपे प्रश्न आहेत. हां सांगा सुरू. शिवनेरी किल्ला, 1 रायगड, 2 प्रतापगड, 3 रायगड, प्रतापगड आणि 1 राहिला. थांबा. ओके जोरदार ट्राय झाल्या बाहेर जाण्यासाठी. या स्पर्धक क्रमांक 10 गुण आहेत. कोणीही बोलू नका बाहेरून. या स्पर्धक क्रमांक 2 जो उत्तर सांगेल किंवा ती भूमिका करेल त्यालाच हे 10 गुण मिळणार आहे. स्पर्धक क्रमांक 2 बघू. हां कणकवलीतील प्रथम नागरिक कोणाला म्हणतात? म्हणजे कणकवली म्हणजे प्रथम नागरिक एक पद असतं ते कोणाला म्हणतात? कोण असतो प्रथम नागरिक कणकवलीचा? प्रथम नागरिक म्हणजे असं नाव नाही आहे कोणाचं. त्या पोस्टला काय म्हणतात? ठीक आहे उकानं घ्याल. इंग्रजीत म्हणतात चंद्राला मून. विजयांचे नाव घेते शांताराम परब यांची मी सून. वा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. जर डिस्टर्बन्स काढून टाक ना. कोण आहे ऑडिओवर? कोण कुठे गेला तो? ऑडिओवर कोण आहे? डीजे साऊंड सिस्टीमला कोण आहे स्टेजवरती? इथेच थांब ना बाळा. एवढा डिस्टर्बन्स नाही चालणार. या स्पर्धक क्रमांक 3
तिथेच थांबा, जाऊ नको कार्यक्रम झाल्याशिवाय. हां वा, तुमच्या नवऱ्याला हाक मारायची आहे. 10 गुण आहेत. हो ओके. बगीचे में बगीचा, बगीचे में बंदर, संजय सिंह सा तुम घर के अंदर आ जाओ, होम मिनिस्टर के अंदर. जोरदार टाळ्या झाल्या माझे ताईंसाठी. त्यानंतर 10 गुण मिळालेले आहेत. हा. पुढील स्पर्धा क्रमांक 4. ही वेगळीच हाक आहे, पहिल्यांदाच ऐकायला मिळाली. आमच्या चॅनलवरून जे रसिकप्रेमी बघतायत. हां, तुम्हाला काय? वा, सोपा प्रश्न आहे. 9 रंग असतात नवरात्रीचे असं म्हटलं जातं. मी म्हणतो नवरात्रीचे असं नव्हे, एकच रंग असतो, तो म्हणजे महिलांना आदर देणे, महिलांचा सन्मान करणे, हाच खरा रंग आहे. तरी पण आजचा रंग कोणता आहे? जांभळा. जांभळा. वा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 5. हां, कोणती? यांना प्रश्न आहे, भारताची आर्थिक राजधानी कोणती? एकदम सोपे सोपे प्रश्न आहेत. कोणती? मुंबई. वा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी. त्यानंतर पुढील स्पर्धक क्रमांक 6. वा, सोपा प्रश्न आहे, जमेल. कणकवलीचे, या कणकवली शहराचे पहिले नगराध्यक्ष कोण? संदेश पारकर. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी. वा, त्यानंतर स्पर्धक क्रमांक 7. बघा, तुम्हीच बघा काय. त वरून 4 मुलींची नावं सांगायची आहेत. सांगाल? द्या, तुमचा टायमिंग सुरू होतोय आता. स्टार्ट. तेजा, तेजश्री, तनिषा. नाही तो सांगितला. तन्वी, तेजश्री, तनया, दित्या. जोरदार टाळ्या. हे प्राइम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स, ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 3225 40 आणि 9423 750944. कणकवलीमध्ये प्राइम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स, ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 3225 40 आणि 9423 750944. कणकवलीमध्ये प्राइम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स, ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 3225 40 आणि 9423 750944. कणकवलीमध्ये प्राइम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स, ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. सांगा 4 नावं. तेजस, तन्वी, तेजू आणि तृप्ती. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्यासाठी. 1 ते 7 फेरे जे स्पर्धक आहे, तुमच्यासाठी दुसरी फेरी आहे, स्मरणशक्ती फेरी. कुठली? तुमच्या ग्रुपचं नाव आहे गणपती बाप्पा मोरया. कुठेतरी एकत्र जाऊन बसा, जाऊ. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 8, 9, 10, 11, 12, 13, 14. 8 ते 14 या.
स्पर्धक क्रमांक 8 ते 14. 8 पासून सुरू कर. 8, 9, 10, 11, 12, 13. जरा पुढे पुढे या. 8, 9, 10 कुठे आहे? 10 इथे आहे. 10 इथे आहे. 11, 12, 13, 14. घाबरू नका आणि लाजू तर अजिबात नका. एकही स्पर्धक बाद होणार नाही, त्याच्यामुळे काळजी करू नका. सगळे खेळ आपल्याला खेळायचे आहेत. या स्पर्धक क्रमांक 8. अरे बापरे. नाव काय तुमचं? अंकिता आदित्य सापळे. अंकिता आदित्य. आवडत्या प्राण्याचा आवाज काढायचा आहे. कोणता प्राणी आवडतो? कोणता? पाळीव प्राणी म्हणा, रानटी प्राणी, कुठला पण. कोणता प्राणी आवडतो तुम्हाला? ओके, धरतो माईक मी. काढा आवाज. दहा गुण आहेत. 10 गुण आहेत. मांजर तुम्हाला 10 गुण मिळून देणार लवकर. मेव मेव. हा भोक्याचा झाला. मांजराचा काढा. नाही जमत नाही. नाही जमत आहे. मेव. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. 10 गुण मिळालेले आहेत तुम्हाला. स्पर्धक क्रमांक 9. पहिला काढला तो बोक्याचा आवाज, नंतर मांजर. वा. सिंधुदुर्ग जिल्ह्याला लागून कोणती राज्य आहेत? म्हणजे सिंधुदुर्गाला अशी लागून राज्य आहेत बघा. ती त्यांचं नाव सांगू शकाल? ठीक आहे, उखाणं घ्याल. हा घ्या. पाऊस पडे अंगणात, वीज कडे गंगनाथ. धोंडीरावांचे नाव घेते होम मिनिस्टर कार्यक्रमात. वा. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी. त्यानंतर पुढील स्पर्धक या. तो मॅजिक बॉक्स आहे, त्याच्यामध्ये काय कोणी केले मला सुद्धा माहीत नाही आहे. कुठले प्रश्न काय टाकलेत मला पण काही उत्तरं पण माहिती आहेत मला. वा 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 वा. याला एक सिक्वेन्स आहे, तुम्हाला देतो. हां, नवरा तुमचा चित्रपट बघतो, पतिदेव, किंवा टी व्ही बघतात का, मॅच वगैरे बघतात. ओके, तुम्ही जेवण केलेलं आहे घरामध्ये आणि पतिदेव तुमचे मॅच बघतायत, भारत पाकिस्तान. तुम्हाला भूक लागली आहे पोटात, कसं बोलवाल जेवायला पतिदेवांना? हां, कसं सांग? तसं बोलवणार, जसं घरी बोलवता, कसं टी व्ही बघता ना तसं. ओ जेवायला या. एवढ्या कमी आवाजात बोलवणारच नाही. कसं? एवढ्याच आवाजात. ओ जेवायला या. मॅच बघतायत तरी पण. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्यासाठी. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 11. पण तुम्ही असं नाही बोलवणार. हां, वा. काढाल? हां, नाव काय तुमचं? सुषमा संतोष पोटपोडे. वा. यानं काढायचं आहे म्हशीचा आवाज. मॅजिक बॉक्स बनवलेला सलाम आहे माझा. हां, म्हशीचा काढायचा आहे, म्हशीचा. म्हशीचा काढायचा, म्हशीचा. हम्मा म्हणजे आपण हाक मारतो तसं हम्मा हम्मा लहान मुलं करतं. म्हस कशी करते बघा, एका साध्या शब्दात करते म्हैस, आवाज काढते. हां, कसा? तो काही बकरा आहे. पुढील स्पर्धक क्रमांक 12. हां, वा. सोपा प्रश्न आहे. रिक्षेला चाकं किती? 3. बघा अजून एक तुम्हाला, तुमचा टायमिंग सुरू होतोय. रिक्षेला चाकं किती? 3 असतात. परत सांगा एकदा. 3. नाही, अजून काय माहित आहे? 4 असतात. मला विचार नका किती असतात. 3च असतात. नाही, सॉरी. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्यासाठी. आणि कोणी बोलू नका. 10 गुण, 10 गुणांचा विषय आहे. बाहेरून उत्तर सांगू नका. हां, येईल आरती म्हणायला. हां, द्या इकडे. हां, दुर्गे दुर्गट भारी तुझ विन संसारी. अनाथ नाते अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाते वारी. हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी महिषासुरवदनी. सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. अंबे माते की. इकडे. कोणाचा वध केला दुर्गा मातेने?
महिषासूर. नशीब आमचं हे. स्पर्धक क्रमांक 14. काय वा दे विदेश नाचायचं आहे. नाचलं पाहिजे. 10 गुण आहेत. हा सुरू. गरबा नव्हे, डान्स केला पाहिजे. डान्स. हा नृत्य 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 करायचं. हा सुरू. हा वा जाय वाजवा का टाळ्या काय पडताय. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. बाजारपेठ मित्र मंडळाच्या अंगणामध्ये हा कार्यक्रम रंगतोय. पुढे पुढे जाऊन आणि रंगत घेणार यात कुठलीही शंका नाही, कारण आम्ही बाद फेरी खेळवणारच नाही. क्या बात आहे, क्या बात आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. थँक्यू दिदेश, थँक्यू. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. या तुमच्या ग्रुपचं नाव आहे मंगलमूर्ती मोर्या. कुठेतरी बसा एकत्र. हां ग्रुपचे नावं लक्षात ठेवा. एक जरी स्पर्धक खाली राहिली तर स्पर्धक बाद होणार हे लक्षात घ्या. चला पुढील स्पर्धक सांग. पुढे 14, 15, 16, 17, 18, 19 किती होणार. 15 ते 21. या 15 ते 21. 15, 16, 17, 18, 19, 20, 21. या टिक मार्क करत आणि सांग मला किती. 15 ते 21. या पटपट. मॅजिक बॉक्स इथे या. 15, 16, 17 बॅच सरळ करा. 18, 19, 20, 21 बरोबर. तर या ग्रुप सुद्धा सोबत आम्ही तोच खेळ खेळणार आहोत मॅजिक बॉक्स. आणि मॅजिक बॉक्स हा खेळ कोणी घेण्याचा प्रयत्न सुद्धा करू नका, खूप हार्ड आहे तो. या स्पर्धक क्रमांक 15. हा ते काय चिठीमध्ये येईल ते करायचं. हा काय आहे. वा आता तुम्हाला प्रश्न आला म्हणून बरं आहे. ठीक आहे. रिक्षेला चाकं किती. 3. उकानं घ्याल. हिमालयाच्या पर्वतांवर बर्फांच्या राशी गौरवरावांचे नाव घेते नवरात्रीच्या दिवशी. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, पण उत्तर मात्र चुकलेलं आहे. या पुढील स्पर्धक क्रमांक 16. स्पर्धा चालू आहे मॅडम ऑनलाईन. प्लीज विनंती आहे कोणी उत्तर देऊ नका. तिथं 10 मार्काचा प्रश्न आहे किंवा प्रश्न आम्ही कॅन्सल करणार, दुसरा देणार. हां काय आहे. वा वा वा. कणकवलीतील शहरातील 4 कॉलेजची नावं सांगायची आहेत. कणकोली कॉलेज, एचएम हायस्कूल, पोद्दार हायस्कूल, 11. कणकवलीत ती सांगायची आहेत. बरं उखाणं घ्याल. हां नाही उखाणं घ्याल. उखाणं हा घ्या. ईश्वरीच्या पेंडीला बेल घालते वाकून. या या इथे उखाणं पूर्ण करायचं. हां ठीक आहे. बेल वाकून घातला. पुढे सांगा. चल. चांदीच्या ताटात चकचक जाई माझ्या मंगळसूत्रावर परशुरामांची. वा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी. त्यानंतर पुढील स्पर्धक. या स्पर्धक क्रमांक 17. वा सोपा प्रश्न आहे. राष्ट्रीय फुल कोणतं. राष्ट्रीय फुल. गुलाब. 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 तुमचं लव्ह मॅरेज की अरेंज मॅरेज. लव्ह मॅरेज. तेव्हाच तुम्हाला गुलाब आवडतं. राष्ट्रीय फुल गुलाब आहे. उकानं घ्याल. रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास. लक्षरावांचं नाव घेते होम मिनिस्टरसाठी खास. वा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. राष्ट्रीय फुल गुलाब नाही आहे, ते फक्त प्रेमामध्ये दिलं जातं. या आणि सत्कार करताना. स्पर्धक क्रमांक 18. काय आहे. वा कणकवलीच्या ग्रामदैवतेचं नाव सांगायचं आहे. माहीत आहे. रामेश्वर. रामेश्वर. कणकवलीच्या आचऱ्याचे आहे तुम्ही. मग कणकवलीचं ग्रामदैवत सांगा. रवळनाथ. बघा पूर्ण यायला पाहिजे. श्रीदेव रवळनाथ. नाही. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी. पूर्ण उत्तर पाहिजे होतं. रवळनाथ सुद्धा आहे, पण एक देवाला ठेवलात तुम्ही तिथेच बसून. या वा सोपा प्रश्न आहे. येईल. हां
कणकवली रेल्वे स्टेशन कोणत्या रोडला लागून आहे? उखाणं घ्याल? उखाणं घ्याल का? हो भालचंद्र बाबांच्या देवळात लावल्या 360 समयी योगेशरावांचे नाव घेते होम मिनिस्टर करीश. वा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. परंतु कणकवली रेल्वे स्टेशन कोणत्या रोडला लागून आहे सांगता आलं नाही हा तुम्हाला. सोपा प्रश्न आहे. हा, पुढे. वा, सुंदर. तुम्हाला आवाज काढायचा आहे. तीन आवडत्या प्राण्यांचा आवाज काढायचा आहे. पटपट. हा, दुसरा. हा कोणाचा आवाज काढला? कुत्र्याचा. ठीक आहे. आणि कावळ्याचा काढा. कावळ्याचा. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. प्राणी पाहिजे ना खरं. हा, प्राणी पाहिजे. प्राणी. कावळा नाही होणार. हा, काय आलं? आणि एखाद्या प्राण्याचा काढा. प्राणी पाहिजे. हम्माचा प्राणी. हम्माचं झालं. हा, काढा. आम्हा नाही. म्हैस कशी ओरडते सांगा? तिथे थांबा जाऊन. पुढील स्पर्धक या. अशी ओरडते अम्मा. या स्पर्धक क्रमांक 21. आणि एका प्राण्याचा काढला असं 10 गुण मिळणार होते तुम्हाला. हां, काय आहे? वा वा वा. कणकवली रेल्वे स्टेशनवर थांबणाऱ्या जाता रेल्वेने. ओके, 5 ट्रेनची नावं सांगायची आहेत जी रेल्वे स्टेशनला आपल्या थांबतात. हां, दिवा, दादर, राजधानी, कोकण कन्या, दिवा झाली, कोकण कन्या, एर्नाकुलम, आणि दादर झाली. ओके, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी. तुम्ही कुठेतरी एकत्र बसा. तुमच्या ग्रुपचं नाव आहे उंदीर मामा की जय. काय? हां, ह्या ग्रुपने वरती या म्हटल्यावर यायचं आहे. कुठेतरी एकत्र बसा. चला, पुढील स्पर्धक 22 ते 28 या. 22 ते 28. 22, 23, 24, 25, 26, 27, 28. तर आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण सात लाईव्ह आणि दैनिक कोकण सात प्रस्तुत बाजारपेठ मित्रमंडळ कणकवली आयोजित सार्वजनिक नवरात्र उत्सव 2023. सन्मान्य संदेशी पारकर साहेब यांच्या संकल्पनेतून साकार झालेला हा नवरात्र उत्सव हा खेळ पैठणीचा या ठिकाणी रंगतोय. 22 ते 28 या. क्रमांक 22 या. वा वा वा, सुंदर. रेडी? क वरून तुम्हाला मुलींची नावं सांगायची आहेत. क वरून. हा, थांबा. तुमचा टायमिंग सुरू होतोय आता. स्टार्ट. कल्पना, क वरून 10 सांगायची. 10 नावं. उकाना घ्याल? घ्या घ्या. गुलाबाचे ताजे फूल, दिसायला सुंदर, संजय रावांचे नाव घेते, सौभाग्य माझे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे तरी असू. पुढील स्पर्धक या. स्पर्धक क्रमांक 23. इथे थांबा. इथे काय आहे? सुरू. स्टार्ट. 7 14 7 हळूहळू. हां, जरा मोठ्याने म्हणा. म्हणा बघूया. 7 1 7 7 14 7 1 21 7 सातचा पाडा म्हणायचा आहे. 7 बरोबर आहे. 7 5 35. पुढे. 7 42 7 49 7 56 उकाना घ्याल तुम्ही. उकाना घ्याल. उकाना घ्याल. ठीक आहे.
डाळिंब ठेवले फोडून, संत्र डाळिंब फोडून ठेवले, डाळिंब ठेवले फोडून, पुढे ठेवलं फोडून, पुढे त्याची काढली साल, तुषारावांचं नाव होते, च्या नावाने कुंकू लावते लाल. वा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत ताईंसाठी. त्यानंतर पुढील स्पर्धक या. वा, 4 कॉलेजची नावं सांगायची आहेत. सांगा. कणकवली कॉलेज, SMS स्कूल, इंजिनियर कॉलेज आणि बरोबर आहे. चौथं 3 झाले. मग चौथं सांगा. येतंय? जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी. त्यानंतर पुढील स्पर्धक या. चौथं कॉलेजचं नाव सांगितलं असतं 10 गुण मिळणार होते तुम्हाला. नाव काय तुमचं? समीक्षा पूर्ण समीक्षा अभिजित पारकर. काय माहित आहे ना याच्यात? सुरू स्टार्ट. जरा म्युझिक कमी करा. हां, जोरात हसणे, म्हणून मी आधी सांगितलं नाही. हां, मी माईक धरतो, तुम्ही सुरू करा. जोरात हसलं तरच ते 10 गुण देणार. ते 2 परीक्षक आहेत, लाईव्ह कार्यक्रम आहे, त्याच्यामुळे माझ्या हातामध्ये काही नाही. हां, स्टार्ट. का आलं असा सुरू. मी थांबायला नाही दिलं, सुरू ठेव. ओके, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी. हसायला पण खूप कठीण आहे. स्पर्धक क्रमांक 26. वा, इथे फक्त चेंज करून देतोय तुम्हाला. गणपतीची आरती म्हणायची आहे. म्हणाल? गणपतीची आरती. हां, सुरू. करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर विटी सिंदुराची, कंठी शोभे माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव. पुढे जयदेव जयदेव. पुढे काहीतरी आहे बघा, 2च शब्द आहेत. हां, देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे 10 गुण ताईंसाठी. त्यानंतर पुढील स्पर्धक क्रमांक 27. वा, तुम्हाला करायची आहे वेड्याची भूमिका. कराल? वेडं व्हायचं आहे. वेडं कशी करते वेडी तशी. हां, सुरू स्टार्ट. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी. जरा वेड्याची करा, वेडी झाले पाहिजे, म्हणजे वेडं कसे करते तसं. हां, क्या बात आहे. बरोबर आहे, अशीच करते ना वेडी. चालेल, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी. त्यानंतर पुढे स्पर्धक या. नको, तुम्ही वेड्याची भूमिका केली तर नाव नको. 10 गुण मिळाले तुम्हाला. काय आहे? वा, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एक विमानतळ आहे, माहित आहे ना? त्याचं नाव सांगायचं आहे त्या विमानतळाचं. चिपी विमानतळ. नाव सांगायचं त्याचं. चिपीमध्ये आहे, बरोबर आहे. त्या विमानतळाचं नाव सांगायचं. बरं, उकाना घ्या. कोल्हापूरच्या महालक्ष्मी पुढे ठेवल्या तांदळाच्या राशी, भालचंद्ररावांचे नाव घेते नवरात्रीच्या दिवशी. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. तुमच्या ग्रुपचं नाव आहे दुर्गा माते की जय. काय? नीट लक्ष ठेवा. दुर्गा माते की जय. एकत्र कुठेतरी बसा. पुढे 29 ते 33 या. 29, 30, 31, 32, 33 या. 29 पासून या सगळे. दुर्गा माते की जय, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, उंदीर मामा की जय. या ग्रुपने लक्ष ठेवा. ग्रुपचं नाव घेतलं जाणार हा इथून पुढे. आता पुढे 29, 30, 31, 32, 33, 34 कुठे आहे? आणि 35, 35 या.
बरोबर आहे समीर? तर काय या पुढे या जरा. ओके रेडी या मॅडम. स्पर्धक क्रमांक 29. माईकवर तुम्हाला गाणं बोलायचं आहे. कुठलं गाणं बोलायचं आहे माहीत आहे? फुगडी म्हणायची आहे, फुगडी. त्याच्याच लिहिलेलं आहे, माझ्या हातामध्ये काय नसतं. हां सुरू. मी माईक धरतो, तुम्ही म्हणा फुगडी. फुगडीचं एक कडवं म्हटलं तरी चालेल. जिम पोरी जिम मोठ्याने म्हणा जरा. जिम पोरी जिम कपाळाला जिम. जिम पुरे जिम कपाळाला जिम पुढे. बरं उकानं घ्याल? हा घ्या. पिंपळाच्या वृक्षाखाली महालक्ष्मीचा वास. रोहनरावांचे नाव घेते तुमच्यासाठी खास. वा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. तरी जरा मोठ्याने बोला प्रत्येकाने. या स्पर्धक क्रमांक 30. उपवास होते सगळ्यांचे? उपवास चालू आहेत म्हणून विचारलं. उपवास आहेत? नाही येतो तर. हां दे म्युझिक. कॅटॉकचं म्युझिक द्यायचं आहे. कॅटॉक करणार आहेत मॅडम. कसं करायचं सांगतो तुम्हाला. इथून तिथे जायचं, कॅमेऱ्याच्या थोडंसं अलीकडे परून इकडे येतं, परंतु त्याच्यामध्ये काहीतरी थीम पाहिजे. हां नुसतं भाजी मार्केटला जाता पिशवी घेऊन तसं नाही. हां दे म्युझिक. क्या बात आहे, क्या बात आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. 10 गुण. जोरदार टाळ्या. वा वा. पुढील स्पर्धक या. दे म्युझिक. नाचायचं आहे तुम्हाला. गरबा सोडू ना, गरबा नाही नाचायचं. हां दे बी. हां नाही गरबा तुम्ही नाचायचे काही लावेल ते. तुम्ही गरबा नाचायचं नाही आहे ते ना. गाणं आहे अगोदर आणि मग गरबा आहे तो. स्टार्ट. टाळ्या झाल्या पाहिजे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी. ओके वा वा. 10 गुण मिळालेले आहेत. जोरदार टाळ्या ताईंसाठी. वा वा. पुढील स्पर्धक या. द मॅजिक बॉक्स. याच्यातून 10 गुण मिळून पुढे जावा. बाकी गेम तुम्हाला सोपे आहेत सगळे. वा. 5 रानभाज्यांची नावं सांगायची. रानभाजी म्हणजे रानामध्ये असतात ना भाज्या. सांगाल? रानभाजी. पालक हां मेथी हां वाली भेंडी. रानभाज्यांची नावं सांगायची. रानात असतात ना, रानात त्या. नाही येत. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. पुढील स्पर्धक. स्पर्धक क्रमांक 33 या. नवऱ्याला हाक मारायची आहे. कशी माराल? हां तुम्हाला एक हे देतो, थीम देतो. काय की जेवायला बोलवत आहे नवऱ्याला. रागाने रागाने बोलवत आहे यावेळी. कसं बोलवर? ओ जेवायला या. नाहीतर काय करणार? जोडा त्याला पुढे. काय एवढंच. परत एकदा म्हणा. ओ जेवायला या. ओके जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी. त्यानंतर परत एवढंच रागावता नवऱ्यावर. ठीक. स्पर्धक क्रमांक 34. काय आहे? कोणत्याही प्राण्याचा आवाज काढायचा आहे तुम्हाला. प्राण्याचा. यावेळी पक्षी नाही आहे, प्राणी. कोणता काढताय? कुठल्या प्राण्याचा? हां दुसरं काहीतरी करा. ते कंबाईन झालं. हां हां काढा. गाईचा काढते का? ओके. गाईचा आवाज तुम्हीच काढता म्हणून सांगितलं ना. हा कुत्र्याचा काढा. तुम्ही काय ते काढा, पटकन काढा. हा पिल्लाचा झाला. कुत्र्याचा काढा. कुत्रा कुत्रा. हे पिल्लू झालं. हा हा कुठल्या प्रकारचा? कुत्रा. कुत्रा की कुत्री? कुत्री. तर वा जोरदार टाळ्या झाला पाहिजे. त्यानंतर पुढील स्पर्धक या.
वा. गे आई इकडे हे मराठीमध्ये आहे. जरा जरा शांतता राखा. खूप मजेदार आहे. ओरिजिनल आवाज काढला तुम्ही, त्याचा परिणाम बघा. दाखवलं तर साहिल दाखव त्याला. ओरिजिनल आवाज काढला तुम्ही. हां. गे आई इकडे, गे आई इकडे असं तुम्हाला मालवणीमध्ये म्हणायचं आहे. आईला हाक मारायची आहे, आईला बोलवायचं आहे. कशी माराल? गे आये इकडे ये. जरा जरा एक काहीतरी शब्द चुकतोय बघा. हां. गे आये अकडे ये. जरा मोठ्याने. गे आये आकडे ये. अकडे गय, इकडे अकडे गय. परत जरा मारा एकदा. चुकतंय काहीतरी. 10 गुण आहेत बघा. बरोबर आहे पण चुकतंय काहीतरी. औसी हाकडे ये. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी. गे आहे हकडे. बस हकडे तर अकडे गेले तुम्ही. लक्ष झालं. तुमच्या ग्रुपचं नाव आहे अंबाबाई ग्रुप. काय? कुठेतरी एकत्र बसा. आणि त्यानंतर 35 ते 43. 35 ते 43 या. 35, 36, 37, 38, 39. हे बघ त्याने हाक मारलेली तुला त्याने. 35 ते 43. पुढे पुढे या जरा. 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42. या. स्पर्धक क्रमांक 36. जरा आवाज दे ना माईक. काय आहे? कणकवलीचे खासदार कोण सांगू शकाल? खासदार कोण? खासदार. ठीक आहे, उखाणा घ्याल घ्या. शिवरायांचा जन्म झाला शिवनेरी किल्ल्यात. श्रीकांतरावांचे नाव घेते सिंधुदुर्ग जिल्ह्यात. वा, मग सिंधुदुर्गचे खासदार कोण? निलेश राणे. या. स्पर्धक क्रमांक 37. खासदार विचारलेले मी. हां. गाण्याच्या तरावर नृत्य करायचे. कराल? दे म्युझिक. सुरू. स्टार्ट. वाह, क्या बात है. वा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे आईसाठी. याच्या अगोदर केलात का कधी चंद्रावरती नृत्य? ठीक आहे, पुढील स्पर्धक या. काय आहे? वा, राष्ट्रीय पक्षी कोणता? मोर. ओके, मोर कसा आरडतो? अरे देवा. म्याव. ते मांजर झालं. हा, मोर कसा आरडतो? आरडा आरडा एकदा एकदा हे कर. पहिले बरोबर बरोबर आहे, फक्त ते हा सुधरून सांगा जरा. हा. म्याव. एवढं. पाऊस पडायची वेळ झालेली आहे. मोर पिसारा फुलवतो. हा. आणि कसा आरडतो आपण, म्हणजे बोलतो, ओरडतो कसा? म्याव. नाही हो, एवढंच येतो. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. 10 गुण मिळालेले. त्यानंतर पुढील स्पर्धक. स्पर्धक क्रमांक 39. राष्ट्रीय पक्षाचं नाव होतं, बाकी काय नाही. कसा ओरडतो हा माझा प्रश्न होता. पुढे. त वरून 4 मुलींची नावं सांगायची. सांगाल? सांगा. सुरू. तुमचा टायमिंग सुरू होतोय आता. स्टार्ट. तेजस्वी. ठीक आहे, उखाणं घ्याल? उखाणं घ्या. तन्वी. उखाणं घ्या आता. उखाणं. भाजीत भाजीले तिची सुनील रावांचे नाव घेते मी तीनच्या प्रीती. वा वा, नक्की. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी. त्यानंतर पुढील स्पर्धक. काय आहे? विजयदुर्ग किल्ल्यावर कोणता वायू दिवस साजरा केला जातो?
बरं उकानं घ्याल. ओके, जरा मोठ्याने घ्या. चांदी की सायकल, सोने की सीट, चलो विजय, चले डबल सीट. हा, जोरदार ट्राय झाल्या पाहिजेत. असं उकानं का घेतलं असावं नाही माहिती आहे तुम्हाला. सायकलचं दुकान आहे त्यांचं. या पुढील स्पर्धक अर्थातच मापसेकर बंधू. वा, कणकवली रेल्वे स्टेशन कोणत्या रोडला लागून आहे? नळडवे रोड. कोकण कन्या एक्सप्रेस येते मडगाववरून मुंबईला जायला, कसं अनाउन्समेंट करतात ते? हा सांगा, मी माईक धरतो. मडगाववरून कोकण कन्या एक्सप्रेस येते मुंबईला जायला छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला, कसं अनाउन्समेंट होतं रेल्वे स्टेशनला? एस टीने जाता? एस टीने जाता का? मग कशाने जाता? हां, बाईकने जाता म्हणजे टू व्हीलरने. कशी जाते टू व्हीलर? सांगा की आता. रस्त्यावरून जाणार. कशी जाते? रस्त्याच्या कडेने. जोरदार ट्राय झाल्या पाहिजेत. 10 गुण मिळालेले आहेत. पुढील स्पर्धक या. तुमचा प्रश्न एकच होता फक्त, कणकवली रेल्वे स्टेशन कोणत्या रोडला लागून? पुढे. वा, द्या. येईल. सिंधुदुर्ग जिल्हा विधानसभेचे आमदार किती? सिंधुदुर्ग जिल्ह्याचे विधानसभेचे आमदार किती? कुठे राहता तुम्ही? इथे कमली गल्ली. किती वर्ष झाली सिंधुदुर्गात राहून? विधानसभेचे आमदार किती? सोपा प्रश्न आहे. ठीक आहे, उकानं घ्याल. घ्या. शंकराच्या पेंडीला बेल घालते वाकून, शिवरावांचं नाव घेते सर्वांचं मान राखून. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत ताईंसाठी. त्यानंतर पुढील स्पर्धक समीर. एस टीने जाता की रेल्वेने? एस टीने. कुठे जातं तुम्ही? माहेर कुठे? राजापूर. आणि सासर? कणकवली. कणकवलीवरून राजापूरला गाडी निघालेली आहे. कुठल्या गाडीने जाता? रत्नागिरी गाडीने. देवरुख सावंतवाडी. हां, ती लागली की कसं अनाउन्समेंट होतं? थोड्याच वेळात कणकवलीवरून रत्नागिरी कणकवलीवरून देवरुख बस जाणार आहे. येते कुठून ती? कणकवली ते राजापूर, कसाल. राजापूरच्या पुढे कसाल आहे का? कसाल इकडे आलं. हां, कशी जाते? कशी अनाउन्समेंट होते? कणकवलीवरून देवरुख, राजापूर, ओडी, वाटूळ, भांबेड या मार्गे जाणार आहे. पुढे बघा कशी सावंतवाडी देवरुख गाडी लागली आहे प्लॅटफॉर्मला. कशी करा अनाउन्समेंट एवढंच सांगा, मार्ग सांगत राहू नका. हां, कशी करतात अनाउन्समेंट? 10 गुण आहेत बघा. प्लॅटफॉर्म क्रमांक 2 वर सावंतवाडी देवरुख बस लागली आहे. ओके, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्यासाठी. तुमच्या ग्रुपचं नाव आहे अंबे माते की जय. काय? कुठेतरी एकत्र बसा. चला तर अशाच आणि दुसऱ्या राऊंडसाठी पुन्हा एकदा परतणार हा खेळ पैठणीचा घेऊन. अर्थातच आज संपूर्ण सिंधुदुर्गाचा दौरा करत असताना बाजारपेठ मित्रमंडळ सार्वजनिक नवरात्र उत्सव 2023 मध्ये येणं झालं. कोकणचं नंबर 1 महाचॅनल अर्थातच कोकण सात लाईव्ह आणि दैनिक कोकण सात प्रस्तुत सार्वजनिक नवरात्र उत्सव मंडळ बाजारपेठ मित्रमंडळ कणकवली सन्मान्य संदेशजी पारकर साहेब यांच्या संकल्पनेतून साकार झालेला हा नवरात्र उत्सव सुरू आहे खेळ पैठणीचा. आपण कुठेही जाऊ नका. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 3225 40 आणि 9423 7509 44. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर.
पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 3225 40 आणि 9423 7509 44. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 3225 40 आणि 9423 7509 44. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 3225 40 आणि 9423 7509 44. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिट. दुसऱ्या फेरीसोबत पुन्हा एकदा येतोय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह आणि दैनिक कोकण 7 प्रस्तुत सार्वजनिक नवरात्र उत्सव बाजारपेठ मित्रमंडळ कणकवली आयोजित 2023 रंगला खेळ पैठणीचा संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्याचा दौरा करत असताना आज कणकवलीमध्ये अर्थातच या कार्यक्रमाचे प्रायोजक विल्बर प्रॉपर्टीज आणि सहप्रायोजक आहेत कॅमलिन. बघूया कोणाच्या घरामध्ये जातं आहे महाराष्ट्राचं महावस्त्र अर्थातच ही महापैठणी. दुसऱ्या राऊंडसाठी येतो तोच आपला राऊंड आहे. चेंडू आणायचे आहेत. जरा पाठी थांबायच्या अगोदर उगीच घाई करू नका. चप्पल वगैरे काढा. धावताना पडलात तर आम्ही जबाबदार नाही. चालताना पडलात तर आम्ही जबाबदार. धावताना पडलात तर आम्ही जबाबदार नाही. तिथे पिशवी आहे. त्या पिशवीमध्ये चेंडू आहे. तिच्याबरोबर भांडायचं नाही. एका वेळी एकच आणायचं. ती पिशवी फाडायची नाही. हां ओके. तुझं नाव काय? पूर्वा अविराज टोनेवाले. पूर्व अभिराज टोनेमारे. हां लक्षात आलं. तिच्याबरोबर पूर्वाबरोबर भांडायचं नाही. एका वेळी एकच आणायचं. 1 मिनिटाचा अवधी असेल. चेंडू टाकायचा नाही. चेंडू ठेवायचा. जो बकेटमध्ये या धायेच्या बकेटमध्ये चेंडू राहणार तेवढेच आम्ही मोजणार. हां ओके. एका वेळी एकच आणायचा. तुमचा टायमिंग कळलं का? पाठी सरकं पाठ. हां तुमचा टायमिंग सुरू होतोय आता. स्टार्ट. जे म्युझिक. खाली पडलेले चेंडू उचलायचे नाहीत. हां धरणार नाही. पिशवीतलाच चेंडू आणायचा. पिशवीतलाच चेंडू आणायचा. पिशवीतला चेंडू आणायचा. भांडायचं नाही. दुसरा ना. चालताना पडलात तर जबाबदार आम्ही. धावताना पडलात तर जबाबदार स्वतः तुम्ही. हा पटपट 30 सेकंड बाकी आहेत. जरा लवकर. जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. जोरदार टाळ्या का वाजत नाही? टाळ्या जोरदार झाल्या पाहिजे. या वाद आहे. थांबा तिथे थांबा. चेंडू तिकडे नेऊन ठेवा. जाऊ. इथे कोणी टाकला परत? हा नाही इकडे. हां आपापल्या बकेटकडे उभे राहा. बकेट हातामध्ये घ्या. रेडी. बकेट हातामध्ये घ्या आपापल्या. उमेश कुठे आहे? ये की. स्पर्धक क्रमांक 1 60 गुण. स्पर्धक क्रमांक 2 80 गुण. स्पर्धक क्रमांक 3 बिचारे पडले. नाही पण तू काय पडलं तर पडलं. मी सांगितलेलं धावू नका. चालत आणलं असतं चाललं असतं. 70 गुण. स्पर्धक क्रमांक 4 70 गुण. स्पर्धक क्रमांक 5
80 गुण. स्पर्धक क्रमांक 6 60 गुण. आणि स्पर्धक क्रमांक 7 100 गुण. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. चेंडू नेऊन होता तिथे. चला पुढील ग्रुप कुठला? मंगलमूर्ती मोरया. या स्पर्धक सगळे आले पाहिजेत हा. मंगलमूर्ती मोरया. एक जरी राहिला खाली स्पर्धक बाद. बकेट त्यांच्या हातामध्ये द्या. त्यांना द्या बकेट. रेडी? ठेवा आपापल्या बकेट जाग्यावरती. रेडी? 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 कळलं काय करायचं ते? एका वेळी एकच आणायचा चेंडू. चेंडू आणून दुसऱ्याच्या बकेटमध्ये टाकला तर गुण शेजारणीला. सरका पाटी. बेटा पाटी राहा इकडं. तुमचा टायमिंग सुरू होतोय आता. स्टार्ट. बाजारपेठ मित्रमंडळ कणकवल्याची सार्वजनिक नवरात्र उत्सव 2023 सन्माननीय संदेजी पारकर साहेबांच्या संकल्पनेतून साकार झालेला कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसात लाईव्ह आणि दैनिक कोकणसात प्रस्तुत हा खेळ पैठणीचा जवळपास 3 लाखाहून अधिक त्याचे सबस्क्रायबर आहेत. फेसबुकला 1.5 लाखाहून अधिक सबस्क्रायबर आहेत. असा कोकणचा नंबर 1 महाचॅनल कोकणसात लाईव्ह आणि दैनिक कोकणसात प्रस्तुत. प्रायोजक विल्बर प्रॉपर्टी, सहप्रायोजक कॅमलिन. बघूया कोणाच्या घरामध्ये जातं हे महाराष्ट्राचं महावस्त्र. अगदी काही वेळातच आपल्या समोर येईल. महिलांना व्यासपीठ उपलब्ध करून देण्याचा हा प्रयत्न यशस्वी ठरतोय. संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्याचा दौरा करत असताना कोकणसात लाईव्ह कुठेही थांबलेला नाही. उद्या परवा सलग 2 दिवस आम्ही तुमच्या शहरामध्ये येतोय. उत्स्फूर्तपणे सहभागी व्हा आणि या कार्यक्रमाचा आनंद लुटा. कारण हा जागर आहे स्त्री शक्तीचा. तिकडेच थांबा. तिकडेच थांबा सगळे. आता आपापली बकेट हातामध्ये घ्या. या चला स्पर्धक क्रमांक 8 काय गोळा केलं बघूया. 4 3 7 आणि 1. नाव काय तुमचं मॅडम? अंकिता आदित्य सापळे. वा वा वा. 80 गुण. स्पर्धक क्रमांक 8 80 गुण. स्पर्धक क्रमांक 9 70 गुण. स्पर्धक क्रमांक बॅच सरळ करा आपापले जरा. बॅच आपापले सरळ करा. हां. स्पर्धक क्रमांक 10 70 गुण. काय धावलात की मस्करी करा. स्पर्धक क्रमांक 11 या कुठेच कधी जमत नाही 90 गुण. स्पर्धक क्रमांक 12 90 गुण. स्पर्धक क्रमांक 13 काय गोळा केलंय? 110 गुण. आणि स्पर्धक क्रमांक 14 100 गुण. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. ठेवा ते. चला उंदीर मामा की जय. कुठे गेले उंदीर मामा? या उंदीर मामा की जय. व्यवस्थित उभे राहा एका लाईन. त्यांना बकेट द्या आणून. उंदीर मामा की जय या ग्रुपला द्या बकेट आणून. आम्ही कुठल्याही पद्धतीने बाद फेरी खेळवत नाही. कालही अशाच एका गावामध्ये होतो, शहरामध्ये होतो, भरपूर स्पर्धक होते, परंतु परंतु बाद फेरी आम्ही खेळवले नाही. रेडी? रेडी? तुमचा टायमिंग सुरू होतोय आता. स्टार्ट. एका वेळी एकच आणायचा. पटपट. भांडू नका, भांडू नका. एका वेळी एकच आणायचा आहे. विकेश
समीर एका वेळी एकच आणायचं आहे. एका वेळी एकच. थांबा तिथेच थांबा. थांबा तिथे. ठेवा चेंडू. आवाज सरळ कर जरा. हा बॅच कोणता पडलाय बघ. या स्पर्धक क्रमांक 15 80 गुण. स्पर्धक क्रमांक 16 70. स्पर्धक क्रमांक 17 70 गुण. स्पर्धक क्रमांक 18 70 गुण. स्पर्धक क्रमांक 19 80 गुण. स्पर्धक क्रमांक 20 70 गुण. स्पर्धक क्रमांक 21 70 गुण. 21 आहे ना बघा. 21 70 गुण. पुढे दुर्गा माते की जय. दुर्गा माते की जय. या हॅलो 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 हॅलो. बच्चे कंपनी जरा बाजूला राहा. तुमचा फुटबॉल करतील नाही ते. बॉल आणायच्या ना ते. रेडी. दुर्गा माते की जय. बरोबर आहे. रेडी. हां 5 मिनिटं थांबता येणार नाही पण 1 मिनिट थांबूया. काय ठेवताय मोबाईल. हां आठवणीने नाही ना तो. रेडी. तुमचा टायमिंग सुरू होतोय. किती सोपे सोपे घे आहेत ना. सोपे सोपे. हां चेंडू आरामात आणा. धावत जाऊन जर पडलात तर जबाबदार तुम्ही. चालताना पडलात तर जबाबदार आम्ही. हां छोटा ठेवला. ठीक आहे. तुमचा टायमिंग सुरू होतोय आता. स्टार्ट. एका वेळी एकच आणा. पिशवीतला चेंडूलाच पिशवीतूमधूनच चेंडू आणायचा आहे. बाहेरचे चेंडू धरले जाणार नाही. थांबा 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 थांबा. आपापली परडी हातामध्ये घ्या. उमेश ये जरा. स्पर्धक क्रमांक 22 70 गुण. स्पर्धक क्रमांक 23 100 गुण. स्पर्धक क्रमांक 24 आणि एक मिळणार होता. घाई केली तुम्ही. हातामधून मुलावळा वरती. 60 गुण. स्पर्धक क्रमांक 25 90 गुण. स्पर्धक क्रमांक 26 काय गोळा केला ते 40 40 80 90 100 110 गुण. स्पर्धक क्रमांक 27 70 गुण. स्पर्धक क्रमांक 28 110 गुण. जाओ. अंबे माते की जय. या अंबे माते की जय.
बाकीच्यांनी बसा जरा, बसा व्यवस्थित. अंबे माते सरका इकडे. अंबे माते की जय. बघा आता तुम्ही काय ते. राहा पटपट. का आलं? थांब थांब, स्मरणशक्ती आहे ती सांगू नको. स्मरणशक्ती फेरी चालू आहे उमेश. मग काय उपयोग आहे ना. अंबे माते की जय. मला काय माहिती नाही बॅच नंबर किती नाही काय. अंबे माते की जय ग्रुप कोणता आहे? थांब समी. बघा तुमच्यात ठरवा अंबे माते की जय ग्रुप कोणता आहे, नाही तर संपूर्ण ग्रुप बाद होणार हा. 0 ग्रुप सगळ्या स्पर्धकांना. तुम्ही ठरवा कोणता आहे तो. म्हणून स्मरणशक्ती फेरी आहे, नावामध्ये बदल आहे थोडासा काहीतरी. अंबे माते की जय या ग्रुपने उभे राहा. झालं रेडी? देऊ 0 गुण सगळ्यांना. अंबे माते की जय ग्रुपने यायचं इथे. काय मॅडम, स्मरणशक्ती फेरी चालू आहे. चला तुमच्यासाठी लूज करतो. अंबे माते की जय ग्रुप मागाशी होता तो बरोबर होता. या त्या ग्रुपचं नाव काय परत सांगू? ऍक्च्युली सांगू नये, स्मरणशक्ती फेरी चालू आहे, पण तुम्हाला लूज करून देतो. अंबाबाई की जय आहे. अंबे माते की जय ग्रुप उभे राहा. रा 29, 30, 31, 32 नंबर प्रमाणे रा. 29 ते 35 ना समीर? सरका पाटी. 29, 30, 31, 32, 33, 34, 35. ओके रेडी? तुमचा टायमिंग सुरू होतोय आता. स्टार्ट. एका वेळी एकच आणायचं आहे, एकच. आणि पिशवी मधलाच आणायचं आहे, जमिनीवर पडलेला आणायचा नाही. तर संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्याचा दौरा करत असताना आज कणकवली बाजारपेठेमध्ये येणं झालं. कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण साथ लाईव्ह आणि दैनिक कोकण साथला सबस्क्राईब करायला विसरू नका. सार्वजनिक नवरात्र उत्सव बाजारपेठ मित्रमंडळ कणकवली आयोजित. थांबा थांबा, तिथे चेंडू दे. चेंडू ठेवून या मॅडम. चल आपापली बकेट घ्या. रेडी? चला तुमचा किती आहे? 29. क्रमांक 29. स्पर्धा क्रमांक 29 90 गुण. स्पर्धक क्रमांक 30 80 गुण. स्पर्धक क्रमांक 31 60 गुण. स्पर्धक क्रमांक 32 70 गुण. स्पर्धक क्रमांक 33 90 गुण. स्पर्धक क्रमांक 34 70 गुण. आणि स्पर्धक क्रमांक 35 90 गुण. लिहिले समीर? आता या शेवटचा ग्रुप या. आता तरी बरोबर आहे ना? या सगळे शेवटचा ग्रुप. तसे बाद आम्ही नाही करणार. शेवटचा ग्रुप नंबर प्रमाणे राहा, म्हणजे सांगायला बरोबर. आपल्या ओळखीसाठी रुमाल, कंगण, मोबाईल बघा कोणाचा राहिला आहे तो. तुमचा आहे मोबाईल? सरकपाट. समीर एक बकेट आहे.
कुठे पण ठेवा, लाईनमध्ये ठेवा. सरका पाठी मॅडम. रेडी? आपल्याच बकेटमध्ये टाकायचा. हा, तुमचा टायमिंग सुरू होतोय आता. स्टार्ट. एका वेळी एकच. आपल्याच बकेटमध्ये टाका, दुसऱ्यांच्या टाकू नका. थांबा तिथे, थांबा. आपापली बकेट घ्या हातामध्ये. स्पर्धक क्रमांक बॅच सरळ करा. आपापले बॅच सरळ करा मॅडम. स्पर्धक क्रमांक 36 100 गुण. स्पर्धक क्रमांक 37 70 गुण. स्पर्धक क्रमांक 38 80 गुण. स्पर्धक क्रमांक 39 90 गुण. स्पर्धक क्रमांक 40 100 गुण. स्पर्धक क्रमांक 41 90 गुण. स्पर्धक क्रमांक 42 80 गुण. स्पर्धक क्रमांक 43 80 गुण. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. जरा जोरदार टाळ्या वाजव्या सर्व स्पर्धकांसाठी. छोट्याशा विश्रांतीनंतर पुन्हा आम्ही येऊ. पाहत रहा खेळ पैठणीचा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह आणि दैनिक कोकण 7 प्रस्तुत खेळ पैठणीचा सार्वजनिक नवरात्र उत्सव बाजारपेठ मित्रमंडळ कणकवली आहे. सन्माननीय संदेशजी पारकर साहेब यांच्या संकल्पनेतून साकार झालेला हा सार्वजनिक नवरात्र उत्सव मित्रमंडळ बाजारपेठ 2023 खेळ पैठणीचा प्रायोजक विल्बर प्रॉपर्टी, सहप्रायोजक आहेत कॅमलेन. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला,
जानवली ब्रिज जवळ कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 3225 40 आणि 9423 750944. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 3225 40 आणि 9423 750944. तर तिसऱ्या आणि शेवटच्या फेरी समवेत पुन्हा एकदा आम्ही येतोय खेळ पैठणीचा कोकणचं नंबरवर महा चॅनल अर्थातच कोकण 7 लाईव्ह आणि दैनिक कोकण 7 प्रस्तुत सार्वजनिक नवरात्र उत्सव बाजारपेठ मित्रमंडळ कणकवली आयोजित 2023 खेळ पैठणीचा सिंधुदुर्ग जिल्ह्याचा दौरा करत असताना आज कणकवली बाजारपेठेमध्ये येणं झालं आणि रंगला हा खेळ पैठणीचा. उद्या परवा अगदी विजयादशमीपर्यंत आणि जिल्ह्यांच्या काही भागामध्ये दौरा करत असणार आहेत. प्रायोजक आमचे आहेत अर्थातच विल्बर प्रॉपर्टीज आणि सहप्रायोजक आहेत कॅमलिन. बघूया या फेरीमध्ये काय होतं, कोणाला किती गुण मिळतात, कोणत्या वहिनी अग्रेसर राहतात, कारण आम्ही एकाही स्पर्धकाला बाद केलेलं नाही. या चॅनलचा प्रमुख भाग आहे तो म्हणजे कोणालाही न बाद करता सगळे राऊंड खेळवायचे आणि त्यातून विजेती ठरवायची, तिला मिळणार आहे एक छानशी महापैठणी. बघूया या भागाला अर्थातच या राऊंडला सुरुवात करतोय. मला 1 मिनिटाचा अवधी आहे. एका वेळी एकच स्ट्रॉ मारायचा, केसात अडकणार हात सोडल्यावरती तेवढेच आम्ही मोजणार. दुसऱ्या हाताचा वापर सपोर्ट करण्यासाठी घेऊ शकता किंवा मदत. दुसरा स्ट्रॉ ह्या हाता पण एकाच हाताने कुठल्या तरी ठरवा मारायचा आहे, उजव्या किंवा डाव्या प्रत्येकाने ठरवा. तुमचा टायमिंग सुरू होईल. जरा पाठी सारखा तुम्ही मंगलमूर्ती जरा पाठी. तुमचा टायमिंग सुरू होईल आता. स्टार्ट. एका वेळी एकच मारायचा. दुसऱ्या हाताचा वापर सपोर्ट साठी केला तरी चालेल. संपले की त्यांना द्यायचे, संपले तर द्यायचे. एका वेळी एकच. हात सोडल्यावर तो पडणार, काळजी करू नका. तुम्ही लक्ष ठेवा, एका वेळी एकच माळतात का. 2 माळले तर काढून टाकायचे सरळ सरळ. पटपट 30 सेकंड बाकी आहेत. एका वेळी एकच माळायचा. दुसऱ्या हाताचा सपोर्ट घ्यायचा मदत करण्यासाठी. बाकी कोणी बोलू नका, थांबा. डेस्ट्रॉयला हात सोडल्यावरती जे राहणार तेवढेच आम्ही मोजणार. थांबा. हात सोडा. चला मोजा. मंगलमूर्ती सगळे हातामध्ये घ्या आणि मोजा. म्हणजे फोटो काढून ठेवा एकेकाची. फुलं माळलेलीत का? फुलं हसू नका, हसलात तर पडणार. फुलं माळलेली का? त्या दिवशी तरळाच्या लाईव्ह शोमध्ये असंच झालं. तिचा नवरा बसलेला पुढ्यात स्टेजच्या खाली आणि काय झालं, माझा माईक चुकून चालू राहिला. मी नेहमीच सांगतो गमतीने, पटकन त्याने म्हटलं काय साळींदरासारखा पिसारा फुलवलाय, नवऱ्याने म्हटलं. ती पटकन हसली. हसल्यानंतर काय झालं सांगा, स्ट्रॉ पडले तिचे. हां, स्पर्धक क्रमांक 1 किती? 15. स्पर्धक क्रमांक 2 14. स्पर्धक क्रमांक 11. स्पर्धक क्रमांक 4 19. स्पर्धक क्रमांक 5 24. स्पर्धक क्रमांक 6 17. स्पर्धक क्रमांक 7 45. क्या बात आहे, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. चला तुम्ही बसा, तुम्ही उभ्या राहा. मंगलमूर्ती ग्रुप बसा, गणपती बाप्पा ग्रुप उभं राहा. चला. तर हा नवरात्र उत्सवामध्ये संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्याचा दौरा करते कोकण 7ची पूर्ण टीम. कॅमेरामॅन साहिल बागवे, कॅमेरामॅन प्रसाद तळवडेकर, IT विभागला आहेत अर्थातच विद्येश धुरी आणि आमचे अनिकेत नार्वेकर. तर परीक्षक म्हणून काम पाहताना अर्थातच आमचे जाहिरात व्यवस्थापक समीर सावंत आणि आमच्या संपादक मॅडम अर्थातच देवयानी वरसकर. अशी संपूर्ण टीमची ही घोडदौड जी आहे ती अगदी विजयादशमी दसऱ्यापर्यंत अशीच सुरू राहणार आहे.
यांच्यासोबत सुद्धा तोच राऊंड आम्ही खेळणार. कोणत्या वहिनींना मिळणार हे महाराष्ट्राचं महावस्त्र. प्रथम क्रमांकाला आहे महापैठणी, जी ओगे यांच्याकडून आहे, मंडळाकडून आहे, मंदार आळवे यांच्याकडून आहे. द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक आहे, अर्थातच दुसरी पण सुद्धा छान पैठणी आहे, जी आमचे प्रायोजक आहेत विल्वर प्रॉपर्टीज आणि कॅम्लिन यांच्याकडून आहेत. तृतीय क्रमांकाचं जे पारितोषिक आहे ते मंडळाच्या वतीने आहे, आकर्षक भेटवस्तू. अशा पारितोषिकाने नटलेली खेळ पैठणीचा तुमचा ड्रायव्हिंग सुरू होतोय. काय ते बघा आता तुमच्यातली कोण राहिली आहे. रेडी, तुमचा टायमिंग सुरू होतोय आता. स्टार्ट. एका वेळी एकच माळायची या. म्युझिक वर काही नाही आहे. एका वेळी एकच. दुसऱ्या हाताचा सपोर्ट घ्या, परंतु हात सोडल्यानंतर जेवढे केसामध्ये अडकणार तेवढेच आम्ही मारणार. एका स्ट्रॉला किती गुण द्यायचे आमचं परीक्षक विभाग सर्वे. एका वेळी एकच. दुसऱ्या हाताचा सपोर्ट घ्या. मी पुन्हा एकदा सांगतो, स्ट्रॉ जेवढे अडकतील तेवढेच आम्ही मोजणार. थांबा. हात सोडा, हात सोडा. हा, चौकाश मोजा. घाई अजिबात करू नका. एक जरी गुण त्यांचा कमी झाला तरी एक गुणाने पण त्या पाठी पडू शकतात, लक्षात घ्या. चौकाश मोजा, घाई नाही. अजून आपल्याकडे आहेत तर नक्कीच कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण साद लावे आणि दैनिक कोकण सादला सबस्क्राईब करायला विसरू नका. सार्वजनिक नवरात्र उत्सव मंडळ बाजारपेठ मित्रमंडळ कणकवली आयोजित 2023 हा खेळ पैठणीचा सन्मान्य संदेशजी पारकर साहेबांनी सुरू केलेला हा सार्वजनिक नवरात्र उत्सव, या अंगणी आपण खेळ खेळतोय खेळ पैठणीचा. आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईबर करा, नक्की सबस्क्राईब करा आणि पाहायला विसरू नका अगदी विजयादशमीपर्यंत तरी सुद्धा खेळ पैठणीचा. स्पर्धक क्रमांक 8 27, स्पर्धक क्रमांक 9 17, स्पर्धक क्रमांक 10 15, स्पर्धक क्रमांक 11 18, स्पर्धक क्रमांक 12 24, स्पर्धक क्रमांक 13 36, स्पर्धक क्रमांक 14 43 43. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. स्ट्रॉ खाली ठेवा आणि दोन्ही ग्रुपने आपापल्या जागेवर जाऊन बसा. उंदीर मामा की जय आणि दुर्गा माते की जय या दोन्ही ग्रुपने यायचं आहे. नीट आहे का? उंदीर मामा की जय या ग्रुपने यायचं आणि खाली बसायचं. दुर्गा माते की जय या ग्रुपने यायचं आणि त्यांच्या पाठीमागे उभं राहायचं. चला, तर आपण पाहतोय कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण साद लाईव्ह आणि दैनिक कोकण साद प्रस्तुत सार्वजनिक नवरात्र उत्सव बाजारपेठ मित्रमंडळ कणकवली आयोजित सन्मान्य संदेशजी पारकर साहेबांनी सुरू केलेला हा नवरात्र उत्सव, या अंगणी आपण खेळ खेळतोय खेळ पैठणीचा. त्याच राऊंडसाठी उंदीर मामा ग्रुप समवेत येतोय. दुर्गा माते की जय गेल्या सगळ्या. दुर्गा माते की जय गेला ग्रुप घरी या फटफट. रेडी? एका वेळी एकच माळायचा. तुमचा टायमिंग सुरू होतोय. आजी त्याला नातवाला तुमच्या घेऊन बसा ना आजी. हां, हे आमच्या प्रत्येक कार्यक्रमात असतात आजीबाई. कुठे गेला तरी हाय, मसुरायला गेलो तरी हाय. तुमचा टायमिंग सुरू होतो आता. स्टार्ट. एका वेळी एकच माळायचा. दुसऱ्या स्ट्रॉचा
दुसऱ्या हाताचा वापर करायचा स्ट्रॉ पकडण्यासाठी. आणि तुम्ही काय बघायचं पाठीमागे, किती माहतात हे बघायचं आहे. सार्वजनिक नवरात्र उत्सव बाजारपेठ मित्रमंडळ कणकवली आयोजित कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्ह आणि दैनिक कोकण 7 प्रस्तुत सन्माननीय संजयजी पारकर साहेब यांनी सुरू केलेला सार्वजनिक नवरात्र उत्सव या अंगणी आपण खेळ खेळतोय. हा खेळ पैठणीचा आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. महापटापट 20, 15, 10, 5, थांबा, हात सोडा. चला मोजा. 23 नंबर त्यांचे पडायच्या अगोदर मोजा, नाही तर ओरडतील तुम्हाला. बघा किती गुण झाले. स्पर्धक क्रमांक 15 किती. सावकाश मोजा, घाई करू नका. मला घाई नाही, तुम्ही पण घाई करू नका. स्पर्धक क्रमांक 15 किती. 32, 32, 35, 35. स्पर्धक क्रमांक 16 33, 33. स्पर्धक क्रमांक 17 38. स्पर्धक क्रमांक 18 23. स्पर्धक क्रमांक 19 25. स्पर्धक क्रमांक 20 किती 35. आणि स्पर्धक क्रमांक 21 23 23. तुम्ही उभ्या राहा, तुम्ही खाली बसा, तुम्ही खाली बसा. चला स्ट्रॉ घ्या जवळ जवळ आपापल्या. एका वेळी एकच माळायचा, दुसऱ्या हाताचा सपोर्ट घ्यायचा. 1 मिनिटाचा अवधी असेल स्टार्ट आणि थांबा म्हणेपर्यंत. कोणी किती माळतील याच्यावर आपली गुणसंख्या डिपेंड होईल. शेवटची फेरी आहे, व्यवस्थित सगळ्यांनी खेळा. ओके, तुमचा टायमिंग सुरू होतोय आता. स्टार्ट. असाच खेळ पैठणीचा घेऊन मी मगाशी सांगितल्याप्रमाणे विजयादशमी दसरा च्या शुभ मुहूर्तापर्यंत असाच सिंधुदुर्ग या टीमचा चालू राहणार आहे. उत्स्फूर्तपणे सहभागी व्हा. आम्ही एक पॅटर्न ठेवलाय की कोणत्याही स्पर्धकाला आणि किती स्पर्धक असले तरी बाद करायचे नाही. न बाद करता हा खेळ पैठणीचा खेळ खेळवणारा हा एकमेव चॅनल कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. का आलं? ओके आहे ना, बरोबर आहे ना? हां, एका वेळी एकच माळा पटापट. 20 15 10 5 थांबा, हात सोडा. मोजा मोजा, लगेच माना खाली घालतात पडतील तर. मोजा. यांचे फोटो फोटो काढून ठेवा. तुम्ही भाग नाही घेतला स्पर्धेमध्ये. प्रेक्षक नको का? हा, ते नंतर बसता आलं असतं. ठीक आहे, तुम्ही भाग नाही घेतला परंतु उकानं तरी घेऊ शकता. साहिल, हा एक उकानं घ्या त्यांचं होईपर्यंत. सर्च करून घेऊ नका, काहीतरी घ्या, जरा मोठ्याने घ्या. हा, 1 सेकंड. चौकस सांगा मैत्रिणीला, नाही तर उखान. हा हा उखाणं घेत आहेत. हा, ऐका. हा, कॅमेरा तुमच्याकडे आहे. हा, लाईव्ह कार्यक्रम आहे. हा, त्या दोघी तरी खास मैत्रिणी आहेत. फेसबुकला बघितलं त्यांचं पेज तर लक्षात येईल तुमच्या. हा, उखाणं घ्या.
मंगल देवी मंगल माते वंदन करते तुला. कन्यारावांचे नाव घेते, अखंड सौभाग्य दे मला. वा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आई अंबेच्या मातेच्या चरणी एकच प्रार्थना करेन की नक्कीच कन्हैयाजींना उदंड आणि निरोगी आयुष्य द्यावं. स्पर्धक क्रमांक 22, 25, स्पर्धक क्रमांक 23, 27, स्पर्धक क्रमांक 24, 29, स्पर्धक क्रमांक 25, 27, स्पर्धक क्रमांक 26, 20, 20, स्पर्धक क्रमांक 27, 19, स्पर्धक क्रमांक 28, 29. चला शेवटचे 2 ग्रुप या. पहिल्या ग्रुपने बसा, दुसऱ्या ग्रुपने त्याच्या पाठीमागे उभे राहा. तर प्रथम क्रमांकाला मिळणार आहे महापैठणी, जी विश्वासाचं वस्त्रमहाल ओग यांच्याकडून आहे, मंदार रावे यांच्याकडून. द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक आहे आमचे प्रायोजक विल्बर प्रॉपर्टीज आणि सहप्रायोजक कॅमलिन यांच्याकडून. तृतीय क्रमांकाचं पारितोषिक आहे अर्थातच सार्वजनिक नवरात्रोत्सव बाजारपेठ मित्रमंडळ कणकवली यांच्याकडून आकर्षक भेटवस्तू आहे. अशा अनेक पारितोषिकांनी नटलेला हा खेळ पैठणीचा शेवटच्या टप्प्यामध्ये आलेला आहे. बघूया किती वहिनींना गुण मिळतील. आम्ही सांगितल्याप्रमाणे कोणत्याही स्पर्धकाला बाद केलेलं नाही. जसा खेळ चालू आहे तुमच्यासमोर, गुणसंख्या तुमच्यासमोर आणि रिझल्ट होईल, टोटल होईल, पॉईंट टेबल होईल आणि त्याच्यामधून हे 3 क्रमांक काढले जातील. कारण प्रत्येकीला वाटत असतं की मी हा खेळ खेळू शकले असते, मी चेंडू आणू शकले असते, मी स्ट्रॉ आणू शकले असते, परंतु मी पहिल्याच फेरीत बाद झाले. असं व्हायला नको म्हणून आम्ही सुरुवातीलाच आमच्या टीमने ठरवलं आणि आमच्या संपादकांनी ठरवलं की कोणालाही बाद करायचं नाही. म्हणून हा खेळ पैठणीचा शेवटच्या क्षणाकडे जातोय. तुमचा टायमिंग सुरू होतोय ताई, आता स्टार्ट. एका वेळी एकच माळायचा, तुम्ही लक्ष ठेवायचा एकच माळाचा. दुसरा माळाला तर काढून टाकायचा, भांडायचं नाही. भांडणात परत वेळ घालवायचा. वट 30 सेकंड शिल्लक आहे. वीस, 15, 10, 5, थांबा, सोडा. हात सोडल्याशिवाय आम्ही मोजणार नाही. हा मोजा. फोटो काढले का त्यांचे? ओके, मोजा. कोणाला किती गुण मिळाले, काय झालं, कुठल्या फेरीमध्ये किती गुण मिळाले मला काही माहीत नाही. तुम्ही मोजा. तोपर्यंत मी आमचा कोकण 7चा कॅमेरा थोडासा आतमध्ये जातोय पब्लिकमध्ये. हां, तुम्ही खेळामध्ये आज सहभागी घेतला नाही. नांदगावला बहुतेक होता तुम्ही खेळामध्ये, होय ना? ओके ओके, उखाणं घ्या मग. साहिल. मंगळसूत्राच्या 2 डवल्या, सासर आणि माहेर, आणि महादेवरावांनी दिल्या मला सौभाग्याचा आहे. हा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईसाठी. त्यानंतर आमच्या लाडक्या विजू भाभी, त्या कधीच भाग घेत नाही स्पर्धेमध्ये कुठल्याच, कारण त्यांना उद्घाटन करावं लागतं, प्रमुख मान्यवर असतात आणि या मंडळाच्या सर्व आहे. त्याच्यामुळे जरा वेगळं काहीतरी उखाणं भाईंसाठी. म्हणतात चंद्राला मून, संदेशरावांचे नाव घेते, पारकरांची सून. हा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आणि थोडं आतमध्ये कुठेतरी जातो, थांबा. इकडे आमचे नार्वेकर कुटुंबीय बसलेत, जरा इकडे. आमचं सर्वत्र लक्ष जरा ताई, परत बसा तू. हां, ओके. ताई तुमचं नाव? उखाणं घ्या घ्या, सर्च करू नका, घ्या. माझा मगाचपासून लक्ष होता, मला वेळ मिळत नव्हता. हां, गुगल सर्च करून घेत आहे. 2 मिनटं. गुगल सर्च करताना पण शूट घे जरा.
घ्या. नऊ दिवस रंगीत घालतात साडी. रुपेश रावांनी प्रॉमिस केलं यावर्षी तरी घेईन गाडी. वा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी. आणि येतोय येतोय, एक मिनिट, तुम्हाला घ्यावं लागू. हां नाही, मग ठीक आहे, मांजराचा आवाज काढा. बरं तुम्ही घेताय ना? हां मग गाणं म्हणणार. कुठला आवाज काढणार, प्राण्याचा वगैरे काय? नाही नाही म्हणतात. ठीक आहे, मांजराचा काढाल का? मांजराचा हां काढ. पिल्लू आहे मांजराचं छोट. ठीक आहे, मोजले तुम्ही? आलो. स्पर्धक क्रमांक 29 किती? 28, 28. स्पर्धक क्रमांक 30, 30ला 30च आहेत. स्पर्धक क्रमांक 31, 29, 29. स्पर्धक क्रमांक 32, 20. स्पर्धक क्रमांक 33, 32, 32. स्पर्धक क्रमांक 34, 44. स्पर्धक क्रमांक 35, 21. झाले क्लिअर? ओके, तुम्ही उभे राहा, तुम्ही बस. लास्ट राऊंड आहे, बघूया कोणाच्या घरामध्ये जाईल ही महाराष्ट्राचं महावस्त्र, महापैठणी. तुम्ही ताई यावेळी भाग घेऊ शकत नाही असं म्हटलं जातं. उखाणा तरी घ्याल, माझा बरोबर लक्ष असतं कुठल्याही कार्यक्रमात नाही जिल्ह्याच्या. मला हां, रुसलेला राधेला कृष्ण म्हणतो हास, प्रशांत रावांचं नाव घेते तुम्हा सर्वांसाठी खास. जोरदार टाळ्या झाल्या. ती छोटी राधा कुठे गेली? छोटी घरी आहे. रेडी, तुमचा टायमिंग सुरू होईल. जरा सरकून बसा, सरकून, एक जास्त आहे, सरकून. ताई जरा सरका तिकडे. मॅडम थोडंसं इकडे सर, थोडंसं सरका इकडे. मॅडम इकडे इकडे सरका, मारणार आहे तेवढे. सरका इकडे. तुमचा टायमिंग सुरू होतोय. ठेवा खाली स्ट्रॉ. आता स्टार्ट. पाठीमागे एका वेळी एकच मारतात का बघा. दुसऱ्या हाताचा वापर सपोर्टिंग साठी घेतला तर चालेल. एका वेळी एकच मारायचा. हात सोड तेवढे राहणार, तेवढे आम्ही मोजणार. थांबा थांबा. ओके, आधी यांच्याकडे बघा. त्या फोटो शेअर फेसबुकला रात्रभर करायला मोकळे. मोजा. बरं, बारशाचं गीत कोण म्हणेल? बारशाचं गीत कुठे झालं नाही, चिठ्ठीत आली नाही ती. कोण म्हणेल बारशाचं? तुम्ही म्हणाल बारशाची गाणी, तुम्ही म्हणाल. तुम्ही होता स्पर्धक, तुमच्यासाठी नाही आहे ते. कोण म्हणेल बारशाचं गाणं? पाण्यात घालतात ना मुलाला, कोण म्हणेल? तुम्ही म्हणाल. तुम्ही नाही, स्पर्धकांमधून नाही. हां, स्पर्धक होता तुम्ही नाही. पब्लिकमधून कोण म्हणेल? प्रेक्षक वर्गामधून बारशासाठी कोण म्हणेल? हां, तरी पण तुम्ही म्हणा. चला, कोण म्हणणार नाही? तू हां म्हणा. कुळभूषणा रामा लक्ष्मणा पाळणा लांबविला अयोध्येसी दशरथाचे वंशी पुत्र जन्मला ऋषिकेशी कौसल्याचे कुशी बाळा जो जो रे. वा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. धन्यवाद. माईक दिलं तर आरती 11ला घ्यावी लागेल आम्हाला. हां, स्पर्धक क्रमांक 36 किती? 20. स्पर्धक क्रमांक 37, 18. स्पर्धक क्रमांक 38,
21 स्पर्धक क्रमांक 39, 27 स्पर्धक क्रमांक 40, 23 स्पर्धक क्रमांक 41, 30 स्पर्धक क्रमांक 42, 21 स्पर्धक क्रमांक 43, 21 21. थांबा स्पर्धक क्रमांक 40 किती आहे बघा? 23, 23 ना, 41, 30, 42, 21, 43, 21, दोन्ही 21 21. ओके, बसा कुठे एकत्र. तर आपण कुठेही जाऊ नका, फक्त पाहत राहा कोकणचा नंबर 1 महा चॅनल दैनिक कोकण 7 लाईव्ह आणि दैनिक कोकण 7 प्रस्तुत सार्वजनिक नवरात्र उत्सव मंडळ बाजारपेठ मित्रमंडळ कणकवली आयोजित सार्वजनिक नवरात्र उत्सव 2023 रंगला खेळ पैठणीचा. छोट्याशा विश्रांतीनंतर परत येतोय, अर्थातच थेट रिझल्ट घेऊन. जर टाय झाली, कुठेतरी समान संख्या झाली गुणांची, तर मात्र एक राऊंड घ्यावं लागेल. आणि म्हणून गुणफलक जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आपण मात्र कुठेही जाऊ नका. पाहत राहा हा खेळ पैठणीचा. प्रायोजक विल्वर प्रॉपर्टीज, सहप्रायोजक अर्थातच कॅमलिन. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 7509 44. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 7509 44. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 7509 44. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 7509 44. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 7509 44. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला,
जानवली ब्रिज जवळ कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637322540 आणि 9423750944. कणकवलीमध्ये प्राइम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637322540 आणि 9423750944. कणकवलीमध्ये प्राइम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637322540 आणि 9423750944. कणकवलीमध्ये प्राइम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637322540 आणि 9423750944. कणकवलीमध्ये प्राइम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637322540 आणि 9423750944. कणकवलीमध्ये प्राइम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637322540 आणि 9423750944. कणकवलीमध्ये प्राइम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637322540 आणि 9423750944. कणकवलीमध्ये प्राइम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637322540 आणि 9423750944. कणकवलीमध्ये प्राइम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात.
ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 3225 40 आणि 9423 750944. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 3225 40 आणि 9423 750944. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 3225 40 आणि 9423 750944. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तर पुन्हा एकदा येतोय आपण खेळ पैठणीचा कोकणचा नंबर 1 महाचॅनल कोकण सात लाईव्ह आणि दैनिक कोकण सात प्रस्तुत बाजारपेठ मित्रमंडळ सार्वजनिक नवरात्र उत्सव 2023. सन्मान्य संदेजी पारकर साहेबांनी सुरू केलेला हा नवरात्र उत्सव आणि आज सिंधुदुर्ग जिल्ह्याचा दौरा करत असताना बाजारपेठ कणकवलीमध्ये येणं झालं आणि खेळ रंगला पैठणीचा सार्वजनिक नवरात्र उत्सव बाजारपेठ मित्रमंडळ कणकवली आयोजित 2023 पारितोषिक आपण या ठिकाणी जाहीर करतोय. तृतीय क्रमांकाचं पारितोषिक या ठिकाणी वितरण होईल. व्यासपीठावर उपस्थित आपण पाहू शकताय. अर्थातच उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना जिल्हा प्रमुख सन्मान्य संदेजी पारकर साहेब व्यासपीठावर उपस्थित. जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत त्यांच्यासाठी. त्यानंतर सन्मान्य समृद्धीताई पारकर व्यासपीठावर उपस्थित आहे, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. त्यानंतर अर्थातच आमच्या या चॅनलच्या संपादक सन्माननीय देवयानी ओरसकर मॅडम या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांच्यासाठी जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. जाहिरात व्यवस्थापक सन्मान्य समीर सावंत या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आणि आमचे कणकवली प्रतिनिधी कोकण सात लाईव्हचे उमेश बुचरे यांच्यासाठी जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. त्याचप्रमाणे आमचे सर्व या मंडळाचे सर्वे शिरसाट याच्यासाठी सुद्धा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. तर पारितोषिक वितरण समारंभ आम्ही या ठिकाणी घोषित करतोय. अत्यंत सर्वांनी छान खेळ खेळला. मी पहिल्यांदाच सांगितलं, स्पर्धा म्हणून बघता कामा नये, विरंगुळा म्हणून खेळला पाहिजे. सर्व गुण तुमच्यासमोर होते आणि आम्ही कोणालाही बाद करायचं नाही असं ठरवून स्पर्धा घेतली होती. त्याच्यामुळे कुठला प्रश्नच उद्भवत नाही. जे गुण आहेत, तुझं आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार, या रीतीने तुम्ही तुमचे गुण मिळवलेले आहेत. काही प्रश्नांची उत्तरं होती ती सुद्धा आम्ही घोषित केलेली आहेत. काय प्रॉब्लेम असेल तर मला येऊन नक्की विचारा, स्वतः मला विचारा येऊन, यातही कुठली शंका नाही. तर तृतीय क्रमांकाचं पारितोषिक मी घोषित करतोय. तृतीय क्रमांकावर राहिली, अर्थातच तब्बल 140 गुण मिळवले आणि तृतीय क्रमांकावर राहिली, तिला मिळणार आहे बाजारपेठ मित्रमंडळ कणकवली सार्वजनिक उत्सव 2023च्या या मंडळाच्या वतीनं एक आकर्षक भेटवस्तू. मी विनंती करेन, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना जिल्हा प्रमुख सन्मान्य संदेजी पारकर साहेब आपल्याला आपल्या शुभ हस्ते आपण त्यांना हे आकर्षक भेटवस्तू प्रदान करूया. आणि ही भेटवस्तू जाते मैत्री मेस्त्रीसाठी. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. मैत्री मेस्त्री साईल जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. मिस्त्री ताईंसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. त्यानंतर द्वितीय क्रमांकावर राहिली, तब्बल 153 गुण मिळवले त्यांच्यासाठी. आणि ही पैठणी स्पॉन्सर केली होती अर्थातच आमचे प्रायोजक. हा जिल्ह्याचा दौरा करताना जे आम्हाला प्रायोजक लागले या चॅनलला, विल्बर प्रॉपर्टीज आणि कॅमलिन यांच्याकडून ही आकर्षक पैठणी आहे. आणि ही पैठणी जाते, मी विनंती करेन सन्माननीय या चॅनलच्या संपादक मॅडम अर्थातच देवयानी वरसकर मॅडम आपल्याला तब्बल 153 गुण मिळवले आणि द्वितीय क्रमांकावर राहिली उमा घुरसाळे, हिच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. मी देवयानी मॅडम आपल्याला विनंती करेन, आपल्या शुभ हस्ते आपण त्यांना सन्मानित करूया. द्वितीय क्रमांक उमा घुरसाळे. उमाताईंसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. तशीच घ्या का आलं. ओके बघा साहिल, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आणि प्रथम क्रमांकाची मानकरी ठरली सार्वजनिक नवरात्र उत्सव बाजारपेठ मित्रमंडळ कणकवली आयोजित कोकणचं नंबर 1 महा चॅनल अर्थातच कोकण 7 लाईव्ह आणि दैनिक कोकण 7 प्रस्तुत सिंधुदुर्गाचा जिल्ह्याचा दौरा असाच चालू राहणार आहे विजयादशमीपर्यंत तरी. आणि म्हणून उद्या सुद्धा आम्ही असंच एका शहरामध्ये येणार. उत्स्फूर्तपणे सहभागी या. सोपे सोपे प्रश्न, बाद फेरी नाही, अशा रीतीने कार्यक्रम आम्ही उद्या सुद्धा एका शहरामध्ये येतोय. उत्स्फूर्तपणे सहभागी व्हा आणि सर्व महिलांनी या खेळामध्ये सामील व्हा. तर या वर्षीची बाजारपेठ मित्रमंडळ कणकवलीची 2023ची महापैठणी विजेती ठरली. तब्बल 156 गुण मिळवत मी विनंती करेन सन्माननीय आमच्या लाडक्या विजू भाभी अर्थातच विजू वहिनी यांना, समृद्धीताई पारकर यांना आपल्या शुभ हस्ते आपण त्यांना ही पैठणी सन्मानित करूया. आणि पैठणी विजेती आहे अर्थातच 156 गुण मिळवणारी जी पैठणी मिळते. खूप छान पैठणी आहे जी ओघ अतिशय विश्वासाची परंपरा मंदार आळवे यांच्याकडून ही खास अशी पैठणी आहे जी ओघ एक विश्वासाचं नातं. ओम मंदार आळवे यांच्याकडून ही पैठणी आहे. एक विश्वासाचं नातं, आपुलकीचं नातं. आणि प्रथम क्रमांक ठरली नेहा कोदे, हिच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. मी विनंती करेन सन्माननीय समृद्धीताई पारकर मॅडम आपल्याला आपल्या शुभ हस्ते त्यांना आपण ही सन्मानित करूया. एक नातं विश्वासाचं अर्थातच ओघ ओम मंदार आळवे यांच्याकडून ही पैठणी स्पॉन्सर केली गेली. जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. यानंतर मी विनंती करेन जाहिरात व्यवस्थापक सन्मान्य समीर सावंत आपल्याला. तर या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावर सन्मान्य उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना जिल्हा प्रमुख सन्मान्य संजयजी पारकर साहेब व्यासपीठावर उपस्थित आहेत. मी विनंती करेन या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण या सर्व महिला भगिनींना शुभेच्छा देऊया. कोकण 7चे प्रमुख संपादिका देवयानी ओरसकर, समृद्धी पारकर, आमचे समीर सावंत, उमेश भुचडे आणि जिल्ह्याचे आदेश बांदेकर, आमचे बाळू वालावलकर, व महिला भगिनी, खरं तर मी सगळ्या महिलांना धन्यवाद देईन की आपण या कार्यक्रमामध्ये सहभागी झालात आणि म्हणूनच हा कार्यक्रम या ठिकाणी यशस्वी झालेला आहे. खरं तर हे कोकण 7चं प्रक्षेपण हे लाईव्ह होतं. आपण सिंधुदुर्ग जिल्ह्याबरोबर महाराष्ट्रात, देशात आणि परदेशात या सगळ्या स्पर्धेचं त्या ठिकाणी प्रत्यक्ष दर्शन हे सगळ्या या प्रेक्षकांना या निमित्तानं झालेलं आहे. खरं तर बाजारपेठ मित्रमंडळानं हे एक व्यासपीठ आपल्या सर्वांना या ठिकाणी दिलेलं आहे आणि मी मगाशी म्हटल्याप्रमाणे आपण उत्स्फूर्तपणे याच्यामध्ये सहभाग घेतला आणि सगळ्यांनी आपल्या कलागुणांना त्या ठिकाणी वाव देण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न केला. खरं तर विजेत्या या ठिकाणी 3 ठरलेल्या आहेत आणि या 3 विजेत्यांपैकी आणि बाकीच्या पण झालेले सगळेच सहभागी. खरं तर म्हणजे विजेत्यांचं तर अभिनंदन आम्ही केलं आहे, सत्कार केला आहे. आपण जर सहभागी झाला नसता तर ही स्पर्धा यशस्वी होऊ शकली नसती आणि म्हणून जे स्पर्धक याच्यामध्ये सहभागी झालेत त्यांचंसुद्धा या मनापासून या ठिकाणी मी आभार मानतो. त्याचबरोबर ज्या लोकांनी हे प्रायोजक झाले मिळाले, ज्यांनी पैठणी दिली, म्हणजे मंदार आळवे असतील, आपल्या बेलवर प्रॉपर्टी असेल किंवा ज्या ज्या लोकांनी सहकार्य केलं त्याचमुळे ही स्पर्धा खऱ्या अर्थानं यशस्वी झाली. आणि मी माझा बाजारपेठच्या सगळ्याच महिलांचा मी मुद्दाम इथं उल्लेख करेन की गेली 10 दिवस हा उत्सव तुम्ही त्या ठिकाणी साजरा करताय. देवीची पहिल्या दिवशीची मिरवणूक असेल आणि या दिवशी खेळवला जाणारा घटस्थापनेपासून हा गरबा असेल
आणि येणाऱ्या काळामध्ये असणारं विसर्जन मिरवणूक असेल, या सगळ्यामध्ये या महिला मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी सहभागी होतात आणि अतिशय हा अंबे मातेचा जागर या निमित्तानं या कार्यक्रमामध्ये होतो. गरबा नृत्यसुद्धा या ठिकाणी जवळजवळ 2,000 मुलं, तरुण मुलं आणि मुली या ठिकाणी याच्यामध्ये सहभागी होत आहेत आणि एक जिल्ह्यातला महत्त्वाचा गरबा म्हणून या बाजारपेठ मंडळाच्या गरबाकडे पाहिलं जातं. खरं तर मला माहिती आहे की या सगळ्या गरबा नृत्यामुळे किंवा या सगळ्या आवाजामुळे केवढा मोठा त्रास माझ्या या सगळ्या बाजारपेठेतल्या लोकांना होतोय याची मला जाणीव आहे. पण मी त्यांना हात जोडून विनंती करीन की वर्षातनं एक 10 दिवस हे काहीतरी सांभाळा, आम्हाला कुठंतरी हा उत्साह जो आनंद आहे याच्यामध्ये सहकार्य करा. आणि आता शेवटचे मला वाटतं 3 दिवस राहिलेले आहेत, 3 दिवस सहज जातील. या 3 दिवसामध्ये हा उत्सव अतिशय आनंदामध्ये आपण त्या ठिकाणी साजरा करूया. कारण हे सगळं जे काही नाव आपण मिळवलेलं आहे जे बाजारपेठ मित्रमंडळाचं, हे सगळं तुमच्यासारख्या महिला भगिनी ह्या सगळ्याचं जबाबदारी स्वीकारतात आणि लोकांच्या विश्वासाला पात्र ठरतात आणि म्हणून त्या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येनं लोक याच्यामध्ये सहभागी होतात. आणि म्हणून देवीची, बाजारपेठेची आई भवानी म्हणून तिच्यावर आपण श्रद्धा करतो आणि तिची जी सगळी म्हणजे मनोकामना ज्या तुमच्या आहेत ह्या मनोकामनासुद्धा तिच्या आशीर्वादानं त्या ठिकाणी पूर्ण होणार आहेत. नक्कीच जेवढी तुम्ही पूजा अर्चा सेवा तिची करणार आहात तितकाच जीवनामध्ये तुमची प्रगती आणि बदल हा त्या ठिकाणी होणार आहे. आणि म्हणून मी जास्त वेळ न घेता आपल्याला सर्वांना त्या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि पुन्हा एकदा म्हणजे कोकणसाद लाईव्हचं असेल, इथल्या बाजारपेठ मित्रमंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांचा, आपल्या महिला भगिनींचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो. आणि ही स्पर्धा पुन्हा एकदा यशस्वी झाली. खरं तर ज्या आपल्या कोदे मॅडम आहेत यांनी तर दुसऱ्या वर्षी आता हा विजेतेपद मिळवलेलं आहे, पुढच्या वर्षीसुद्धा त्यांनी त्या ठिकाणी हॅट्रिक करावी. पण त्याचबरोबर माझं असं म्हणणं आहे की तुम्हीसुद्धा स्पर्धा जोरदार करा की त्याहीपेक्षा आपण कसं त्याच्यामध्ये येता येईल आणि सगळ्यांनी मिळून त्या ठिकाणी प्रयत्न करा नक्की त्या ठिकाणी. कारण साधे प्रश्न असतात आणि ते साधे प्रश्न आज बाळू आमचा वालावलकर हा जिल्ह्याचा आता आदेश बांदेकर झालेला आहे. कोकण साधने त्याला घराघरापर्यंत त्या ठिकाणी पोचवलं आहे, महिलांपर्यंत पोचवलं आहे, प्रत्येक या घरात जिल्ह्यातल्या घरापर्यंत त्यांना देशातल्या महाराष्ट्रातल्यापर्यंत पोचवलं आहे. आणि म्हणून कोकण साधला सुद्धा शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. तर खेळ पैठणीचा असाच आपल्यासोबत करणार उद्यासुद्धा आम्ही एका वेगळ्या शहरामध्ये आहोत. हाच कॅमेरा कोकणसाद लाईव्हचा, हीच टीम पुन्हा एकदा उद्या एका 2 शहरांमध्ये आहे. 2 कार्यक्रम आहे. तर उत्स्फूर्तपणे सहभागी व्हा आणि खेळा. हा खेळ पैठणीचा स्पर्धा म्हणून नव्हे तर एक विरंगुळा म्हणून. कारण कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्ह आणि दैनिक कोकणसाद आपल्यासाठी घेऊन येते खेळ पैठणीचा. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 3225 40 आणि 9423 7509 44.